कोंबडा ओरडायच्या आधीच खाशाबाला जाग यायची रोज. भल्या पहाटे उठून अंगावर गार पाण्याची बादली ओतून घ्यायचा खाशाबा. अंगावर सदरा चढवला की नरड्यात पाण्याचा तांब्या ओतून चिकटलेलं पोट फुगवत सायकलवर टांग मारायचा तो. त्याचं नाव जरी खाशाबा असलं तरी पाव बटरवाला खाशाबा अशीच त्याची ओळख अख्ख्या गावात होती. नुसत्या खाशाबा या नावावर त्याला कोणीही ओळखायचं नाही. देहावर एक मळकट सदरा, डोक्याला टॉवेल आणि सायकलच्या पायंडरमध्ये अडकू नये म्हणून खाली सुतळीने बांधलेला लेंगा हा त्याचा पिढीजात पोशाख. पहाटेच्या अंधारात 22 इंची सायकलवर टांग मारून उलट्या वाऱ्यावर सायकल हाणत पाव बटरवाला खाशाबा गावातून पाव बटर विकत बाहेर पडायचा. त्याच्या सायकलच्या घंटीच्या ट्रिंग ट्रिंग आवाजाने गावासह आजूबाजूच्या गावांनाही जाग यायची. त्याची आरोळी रस्त्यावर घुमू लागली की माणसं म्हणायची, पाव बटरवाला खाशाबा आला. ताजे पाव बटर घ्या. या त्याच्या आरोळीने पोरं टोरं अंथरुणातच उठून बसायची. मग पुढे पुन्हा त्याची हाळी घुमायची. सकाळची न्याहारी लय लय भारी, आणली बटराची खारी. आता मात्र पोरं अंथरुणातून उठून धावत सुटायची. सायकलच्या कॅरेजवर बांधलेल्या लाकडी खोक्यातल्या पावाच्या लाद्या दिवस उगवायला माणसाच्या पोटात शिरू लागायच्या. 5 रुपयात डझनभर पावाची लादी नाहीतर सुट्टे बटर बायकांच्या ओट्यात तो ओतायचा. लाद्या खाऊन भरलेली पोटं मग डोक्यावर कोवळी उन्ह घेत शिवाराकडे कामधंद्यासाठी पांगायची. खाशाबाच्या लाकडी खोक्यातला पाव बटर खाल्ला नाही असा माणूस पंचक्रोशीत शोधून सापडणार नाही. पाव बटर विकून झालं की खाशाबाची ओझं कमी झालेली सायकल पुन्हा गावाकडे परतायची. मिळेल तो भाकरी तुकडा खाऊन जमिनीच्या तुकड्यात तो बायकोसोबत राबायला रानाकडे जायचा. आपल्या शेतात काम नसलं की रोजंदारीने दुसऱ्याच्या शेतात कामधंद्याला जायचा. सायंकाळी परतला की पुन्हा त्याची सायकल उद्याचा माल आणायला तालुक्याला सुसाट निघायची. वर्षानुवर्ष खाशाबाचा हा पाव बटर विक्रीचा व्यवसाय व्यवस्थित सुरू होता. पैसा नाही म्हणून त्याने कधी एखाद्याला परत पाठवल्याचं सुद्धा ऐकिवात नाही. सकाळी गल्लीत त्याच्या सायकलभोवती गर्दी झाली तरी त्याची नजर मात्र बोळातून डोकावणाऱ्या एखाद्या गरीब घरच्या पोरावर बरोबर पडे. मग तो न चुकता त्याला, ये बाबा इकडे ये, अरे माझ्या जन्मालाच आलायस तू, असं म्हणून हाक मारे. 1-2 बटर त्याच्या हातावर ठेवले की जाताना तो त्या पोराला बजावून सांगणार, परत फुकट देणार नाही बघ हा. पण नंतर पुन्हा कधी ते पोरग आलंच तर खाशाबा त्याच्या हातावर एखादं बटर ठेवणारच. गरीब घरातल्या आयाबाया आपल्या पोरासनी पाव बटर खायला मिळावेत म्हणून ओटाभर भुईमुगाच्या शेंगा त्याच्या सायकलला पुढे अडकवलेल्या पोत्याच्या पिशवीत ओतायच्या. कोणी चिपटभर ज्वारी ओतायचं, कोणी पसाभर बाजरी. एखादी बाई ओंजळभर ज्वारी घेऊन आली तर खोक्यातल्या लादीला हात घालत खाशाबा हसत म्हणणार, हा ग रकमे, अगं गाठीला पैसा बांधून राहतोय वय, काढ की म्हाताऱ्याचं गठुळ बाहेर, अगं वाळवी लागल त्याला. यात्रा जत्रेच्या काळात तर खाशाबा फार दूर दूर पर्यंत जायचा. जत्रेतले सिनेमे आणि तमाशा बघण्याचाही त्याला दांडगा नाद होता. या काळात तो 8-8 दिवस गावाकडे यायचा सुद्धा नाही. तिकडेच माल खरेदी करायचा आणि तिकडेच विकायचा. कुणाच्याही घरात जेवायचा. त्याला कुणीही नाही म्हणणार नाही. पाव बटर विकता विकता स्वतःचं सुखदुःख वाटत खाशाबा निघायचा. दुसऱ्यांची सुखदुःख ऐकत राहायचा खाशाबा. खाशाबाला पाव बटर विकून नेमका किती नफा व्हायचा हे आज अखेर पडलेलं एक कोडच होतं. तसं असतं तर त्याची पोरं मधूनच शाळेतून निघाली नसती. त्याच्यासोबत त्याच्या बायकोला रोज एकाच्या बांधाला जावं लागलं नसतं. पण माणसं म्हणायची, बक्कळ कमाई आहे त्याची, लई बक्कळ. पण काही असलं तरी खाशाबाचं पोट मात्र त्याच्यावरच चालत होतं. पावसाळ्याच्या दिवसात पाऊस तुफान कोसळायचा.
या दिवसात मात्र खाशाबाला बाहेर पडणं मुश्किल व्हायचं. घराच्या पत्र्यावर तडतडत वळचळणी गळणाऱ्या धारांकडे बघत तो एकदाच पुटपुटायचा, "अरे वाद्या, अरे आणखी किती काळ कोसलशील र? अरे गरिबानं पोटाला काय बिब्ब घालावं का र?" एका पावसाळ्यात त्याची म्हैस आजारी पडली. ही म्हैस त्याने अर्धेलीनं आणली होती. पोराबाळांना दूध पिता येईल या आशेनं. सगळे गावठी उपचार केले, पण शेवटी म्हैस लाळेनं मेलीच. गोठ्याच्या मागं त्याने एक खोल खड्डा खणून आणि पोतभर मीठ ओतून तिला पुरली. त्या 4 दिवसात खाशाबाची सायकल बाहेर पडली नाही की घंटीचा आवाजही रस्त्यानं ऐकू आला नाही. येणाऱ्या जाणाऱ्याला खाशाबा नेहमी म्हणायचा, "आता माझ्या पोरांनी कुठलं दूध प्यावं?" पाव बटर विकून भागेना म्हणून खाशाबाने जगण्याचे अनेक मार्ग निवडले होते. काळाच्या ओघात गावाचं रूप पालटून गेलं. जुन्या घरांच्या जागी नवीन घरं आली. नव्या सुधारणा दारात आल्या. गावानं सिमेंटची झालर अंगावर पांघरली. पण या सगळ्यात खाशाबा कुठे होता? खाशाबा जिथे आहे तिथेच राहिला. फक्त वयाने वाढत गेला, थकत गेला, वाकत गेला. पूर्वीच्या पावसात हमखास गळणारं त्याचं घर आता नव्या पावसातही जरा जास्तच गळू लागलं. मोठी होत गेलेली त्याची दोन्ही पोरं पोटाला धरून जगण्यासाठी बाहेर पडली. खाशाबा मात्र बायकोसोबत मागे उरला, अडगळीत पडलेल्या त्याच्या सायकलला तसाच धरून. आज कधीमधी मी गावाकडे जातो तेव्हा पक्षाघाताने तोंड वाकडं झालेला खाशाबा कधीतरी रस्त्यात भेटतो. त्याला बोलतं करण्याचा मी प्रयत्न करतो, पण त्याची बोबडी वळल्याने तो काय बोलतोय ते लवकर कळत नाही. त्याच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांना मात्र त्याची भाषा बरोबर समजते. तुमच्या माझ्यासारख्यांना ती कशी काय समजणार? त्याच्या घराजवळ गेलं की अडगळीत पडलेल्या त्याच्या सायकलवर नजर रुतून बसते. हलायलाच तयार होत नाही. नेमकी ती सायकल कोणत्या दिवशी भिंतीला चिकटून पडली असेल तो दिवस आता खाशाबालाही सांगता येणार नाही. एकेकाळी निदान त्याच्या दृष्टीने तरी त्याचा भरभराटीचा काळ पाहिलेला तो खाशाबा त्याला आज असं एकटं एकाकी जगताना पाहिलं की अक्षरशः भडबडून येतं. जीव गलबलून जातो. हृदय आतून चिरत जातं. शरीरातून जगण्याची उमेद नाहीशी होऊ लागते. पूर्वीची ओसंडून वाहणारी गर्दी आता त्याच्या भोवती कधीच जमत नाही. पोराटोरांची गडबड नाही की गोंधळ नाही. खणखणणारी सायकलची घंटी सुद्धा नाही. खाशाबाच्या पाव बटरचा व्यवसाय बंद पडून बराच काळ उलटलाय. कशाने बंद पडला? काळाने की आणखी कशाने? माहित नाही. आता 70कडे झुकलेला खाशाबा गावातल्या मुख्य चौकात रोज बसायला येतो. खाशाबाचं बसण्याचं ठिकाणही ठरलेलं आहे. गावात पहिल्यांदा घुसलेल्या आणि आपल्या पोटावर पाय आणणाऱ्या अय्यंगार बेकरी समोर सकाळची कोवळी उन्ह घेऊन हताशपणे तो रुतून बसलेला असतो. त्या बेकरीकडे एकटक बघत. एकेकाळी त्याच्याकडून उधारीवर पाव बटर घेणारी ती माणसं आत्ताच्या या नव्या अय्यंगार बेकरीमधून ब्रेड, टोस्ट, बनपाव खरेदी करताना वाटेल तो दाम मोजायला तयार असतात. समोरचं दृश्य बघून खरंच खाशाबाला अय्यंगार बेकरीवाल्याचा खून करावा असं वाटत असेल का? तसं नसेल तर मग तो न चुकता रोज सकाळी उपाशी पोटी तिथेच का बसून असतो? त्याच्याकडे कुणाचंच कसं लक्ष जात नसेल. जुन्या पिढीला खाशाबा पाव बटरवाला हा माहिती होता, पण कधी कळला नाही. आणि त्याच्या नंतरच्या आलेल्या पिढीकडे तो फॉरवर्ड होणं तर शक्यच नव्हतं. पिझ्झा, बर्गर खाणाऱ्या आताच्या नव्या पिढीकडून या अपेक्षा ठेवणं निव्वळ चुकीचंच आहे. पण काळाच्या भिंती ढासळताना त्या नेमका खाशाबाच्याच डोक्यात का ढासळल्या असतील? मिळतच नाही उत्तर. पण त्याच्याकडे पाहिलं की कधी कधी वाटतं, दिवस रात्र नुसता धुडगूस घालणाऱ्या इथल्या दूरचित्रवाहिनीवरून कधीतरी खाशाबाच्या मन की बात ऑन एअर सोडता येईल का?
निदान त्याची एखाद्या कट्ट्यावर तोंडी परीक्षा तरी घेता येईल का? आणि तेही नाहीच जमलं तर अकाली पडझड झालेल्या त्याच्या ऐतिहासिक मेंदूतील जिवंत कोलाहल टिपण्यासाठी एखादी मेमरी चिप तरी त्याच्या मेंदूत बसवता येईल का? माहित नाही.